स्वाहा तत्सव दुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। सुख आणिक दुःखयाना सांधते आहे जीवनाशी ती कधीची भांडते आहे दोन डोळ्यांनी मुक्याने बोलताना ती वेगळे काही तरी बघ सांगते शोभना काल तरी रात्री झोप लागली का नीट तुला अलीकडे सलग झोप कुठे लागतीये सारखी जाग येत राहते आणि कालचं प्रकरण झाल्यापासून तर मन शांत ठेवत जा जरा हे तुला सांगणं सोपं आहे तुझं सगळं नीट चाललंय ही सगळी अशांती तू स्वतः ओढून घेतलीस पण भावना आम्ही गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग नमस्कार सुखी राहा हे काय आटोपलं तुझं एवढ्या लवकर हो मी पहिल्यापासूनच लवकर उठते म्हणजे लहानपणापासून पप्पाने तशी सवयच लावली होती तुम्ही चहा घेतला रुक्मिणीची वाट पाहतोय आली कुठे ती अजून काय मामा रुक्मिणी कशाला मी करते चहा मामा तुम्हाला विदाऊट शुगर आणि तुम्हाला 2 चमचे साखर तुम्हाला गोड चहा आवडतो ना पण तुला कसं माहिती माहित नव्हतं माहित करून घेतलं आता सगळंच माहित करून घ्यायला हवं ना आले मी अश्विनीने घरात पाऊल टाकलं आणि केस हल्ल्याची बातमी आम्हाला मिळाली हा केवळ योगायोग असू शकतो ने भावना सानिका आम्ही कंपनीमध्ये आमच्या भरपाईचा चेक आणायला चाललोय हा अजून राग नाही गेला सनिका आय एम सॉरी मला माहितीये मी एक कोत्या मनोवृत्तीचा माणूस आहे बायकोचा उत्कर्ष होतोय आणि आपला उत्कर्ष होत नाही असं काहीतरी माझ्या डोक्यात असतं त्यामुळे मनापासून तुझं कौतुक करण्याचा मोठेपणा माझ्याकडे नाही आय अग्री मी चुकतो पण सानिका तूच मला समजून घेऊ शकतेस ना आणि तूच जर रागावलीस अभी मी तुझ्यावर रागावले नाहीये रे पण मला खूप वाईट वाटलं आय एम सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी अभी निघालास राजा हो निघालो मी नीट जा रे बाबा हो हो आणि हे बघ तो चेक ताबडतोब बँकेत टाकून दे हो हो बरं आपण आज संध्याकाळी जेवायला बाहेर जाऊया चेक मिळाला ना की आपण सेलिब्रेट करूयात आणि त्याआधी आपण तुझ्यासाठी एक छानशी साडी घेऊया पैठणी वगैरे आणि माझ्यासाठी तुझ्यासाठी पण घ्यायची आपण तिघही जाऊया एन्जॉय करूया आणि हे पैसे मिळाल्यानंतर काय करायचं याचं प्लॅनिंग करूया बरं येऊ मी ये बाय येतो मी अभि मी तुझ्यावर खरंच रागावले नव्हते थँक्यू व्हेरी मच
आता मी निर्धास्तपणे चेक आणायला जाऊ शकतो. बरं, तू माझ्यासाठी थांबशील ना? हो रे बाबा. बाय. बरं झालं तू त्याला बोललीस ते. अगं, त्याची चूक तरी त्याला कळली. हे बघ, माणसाजवळ पैसा असला ना म्हणजे त्याला खूप बरं वाटतं, सुरक्षित असल्यासारखं वाटत. खरंच आहे, पैशांची किमया काहीतरी वेगळीच आहे ना. हो ना. अगं, पैसे आहेत तर सगळं आहे, पैसे नाहीत तर काही नाही. बाबा. अरे हो, विसरलो मी. तू पेपर वाचलास का आता? नाही. तुझ्यासाठी पान वेगळं काढून ठेवलंय. सध्याच्या आर्थिक मंदीवर उत्तम लेख आलाय, वाच वाच वाच. बाबा, मंदी काय सध्या सगळ्या क्षेत्रात आहे. हो, ते आहेच. मार्केटमध्ये पैसा आहे कुठे. पण तुम्हाला सांगतो बाबा, माझा प्लांट नक्की यशस्वी होणार, अगदी 100%. बाबा, मी नोकरी सोडायचं ठरवलंय. काय? हो, म्हणजे सध्या रोज जावं लागतं ना साईट वरती. साईटच्या कामांमधनं सुट्टी सुद्धा मिळत नाही हो. त्यामुळे माझ्या फॅक्टरीच्या कामावर माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाहीये. शेवटी विमाची आई सुद्धा म्हणली की तू नोकरीचा राजीनामा देऊन टाक. म्हणजे ठीक आहे, मी बजावलं तुला राजीनामा द्यायचा नाही म्हणून. उद्या कोणी सांगितलं जीव दे देशील तू? कुणी काही म्हणताना ऐकतोस तू? माझी आई काही वाईट सांगत नाहीये. राजीनाम्याचा अर्थ कळतोय का तुला? नोकऱ्या मिळणं आजकाल किती कठीण झालंय. पण आई, नोकरीची काय गरज आहे मला सांग ना. एवढी चांगली संधी मला चालून आली आहे, मला कॉपरेट करायचं, मला एनकरेज करायचं, तर तू चिडचिड काय करत बसलायस? सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तुमच्याकडे आता पैसेही मागत नाहीये. रीमाच्या आईने केली आहे पैशांची अरेंजमेंट. त्या सुद्धा मला म्हणाल्या, सनील, मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे तुझ्याबद्दल, तू नक्की सक्सेसफुल होशील. अगं, त्यांना सुद्धा माझ्याबद्दल कॉन्फिडन्स आहे आणि माझ्या आई वडिलांना मात्र माझ्याबद्दल. ओके सनील, ओके. आयुष्य तुझं आहे, निर्णय तुझा तू घ्यायचा आहेस. पण जे काय चांगले वाईट परिणाम होतील ते भोगायची तयारी मात्र ठेव. बाबा, ती तयारी तर मी ठेवलीच आहे. अच्छा, आणि मी निर्णय घेतलाय, मी आजच नोकरी सोडणार. ग्रेट, ऑल द बेस्ट. थँक्स बाबा. नमस्कार वहिनी. अरे या ना. झोपलत वाटत जुनिअर प्रधान साहेब. बसा. तुम्ही कशा? अरे राहुल आलास? हो. चल आपण चहा घेऊन निघूया. हो, मी चहा ठेवते. याला घ्याल का मिलिंद जरा? हो, आता झोपलाय तू? बघ, एक नंबरचा रड आहे. अरे, आईची पाठच सोडत नाही, बापाचा चेहरा आवडतच नाही, सतत रडत असतो. मी घेऊ का?
बघूया बघूया तुझ्या गप्प राहतो का घे ओ नीट नीट अरे वा उर्मिला अग राहुल कडे गेल्याबरोबर गप्प बसला काकाचा चेहरा आवडलेला दिसतोय आता प्रॅक्टिस कर आता तुझंही घोडा मैदान लांब नाही अरे लग्नाचा विचार वगैरे करतोयस की नाही आता आई बाबा भेटलेत त्यामुळे लग्नासाठी मागे लागले असणार काय हो ना काय रे कोणी पाहिलेस की नाही काही बोलत नाहीस म्हणजे नक्कीच कोणतरी आहे कोण रे हो आहे आमचं हॉटेल आहे ना शॉपिंग कॉम्प्लेक्स मध्ये त्यांच्या मालकांची मुलगी आहे मिस प्रियांका गोयल गोयल हो MP ची आहे मी तिला खूप टाळण्याचा प्रयत्न केला पण ती काही ऐकायलाच तयार नाही अरे मुलगी चांगली आहे का हा चांगली आहे ती आधी खूप ओव्हरस्मार्टपणा करायची आमची खूप वादावादी पण झाली होती नंतर तिला काय झालं कोणास ठाऊक नाही म्हणजे तिने एकदा मला प्रपोजच केलं अरे वा वा काय गोयल साहेब हो म्हटले पाहिजेत ना अरे पण तुझे आई वडील ते तयार होतील नाना सांगत होते माझी आई खूप स्ट्रिक्ट होती जाती बाहेरच्या मुलीशी लग्न करायचं असं तिने निक्षून सांगितलं होतं पण परवा मला म्हणाले की तुला एखादी मुलगी जर आवडत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही तू कर लग्न आमचा विरोध नाही अरे बरं आहे की मग मज्जा आहे बघ तुमची काय ग सारखं सारखं मज्जा आहे दृष्ट लागेल माझी कुठली दृष्ट जी नाही ग मी काय म्हणते आज तुम्ही बाहेर जेवायला जाणार आहात ना मी आणि संजू पण येतो ये एन्जॉय करायचं तर सगळ्यांनी मिळून करायचं हो की नाही काय झालं माहितीये का शौनक गेल्यापासून ग घरातलं वातावरण इतकं बिघडलंय ना जरा कडी वाजले की वाटत की शौनक आला असेल आम्ही काय कमी प्रयत्न करतोय का पण त्याला नाही यश येते त्याला काय करणार मला पण खूप वाईट वाटत ग त्याच्याबद्दल जाऊ दे तो विषय जाऊ दे तुमचं काय ठरलंय कशाबद्दल पैशाच काय करणार त्याच अग पहिल्यांदा चेक तर हातात येऊ दे येऊ दे म्हणजे काय येणारच आहे आणि हो मी या वर्षी आवीला सांगणार आहे मला बर्थडेला चांगलं घसघशीत प्रेझेंट पाहिजे त्या कंजूस माणसाकडनं हे मान्य करून घ्यायचं म्हणजे इतकं अवघड काम आहे ना हे सानी कू सांग त्याला हो काय बोल ना काहीतरी माझी अशी इच्छा आहे की कुठेतरी दूर फिरायला जायला पाहिजे सिमला कुलू मनाली नैनिताल असं कुठेतरी दूर बेस्ट आयडिया तू येस फिरून जे काय तुम्हा दोघांना जरा चेंज होईल ग मस्त फिरा मजा करा खरेदी करा खर्च करा आणि आई तू जाऊ नकोस तिकडे जे ह्या दोघांनाच काय करायचं ते एन्जॉय करू दे तू आपली माझ्याकडेच अरे वा अनिता तू आज अगदी शहाण्यासारखं बोलायला लागलीस ग मलाही आनंद झालेलाच आहे भावाला पैसे मिळणार म्हटल्यावर काय बहिणीला आनंद होणार नाही हा बघ आलाच काय रे मिळाला का चेक चेक मिळाला बँकेमध्ये डिपॉझिट सुद्धा केला पण पूर्ण 4 लाखाच मिळाला ना अफकोर्स आता प्रश्न आहे की या पैशांचं नेमकं करायचं काय प्रश्न काय म्हणायचं त्याच्यात मी सांगते ना तुम्हाला अनिता जरा गप्प बसशील का माझं ऐक ते सगळे पैसे आहेत ना फिक्स डिपॉझिटला टाकून दे अरे ती तुझ्या आयुष्याची पुंजी आहे हो मलाही असंच वाटतंय आपण तुमच्या फिरायला जाण्याचं काय सिमला नैनिताल कुलू मनाली आपण असं करूया आवी त्याच्यातली थोडीशी रक्कम आपल्या गरजेसाठी काढून ठेवूया चालेल म्हणजे 50,000 रुपये आपण स्वतःवरती खर्च करूया आणि उरलेले आपण फिक्स डिपॉझिट मध्ये टाकून देऊया काय ते होम थिएटरचं लक्षात ठेवा आहे माझ्या सगळं लक्षात आहे पण माझ्या पोटा पाण्याचं कोणाच्या लक्षात आहे का मला भूक लागली ओरे बाबा लक्षात आहे तुझ्या आवडीचा गोडा शिरा करते
चल तू बस मला तुम्हा दोघांना काय सांगायचं माहितीये का अनिता मी येते जाऊ आईने मदतीला बोलावलंय ना हे सानिका गरम गरम भजी कर ना करते ग काय म्हणते फिक्स डिपॉझिट मध्ये हे पैसे ठेवून तुला असं कितीचा इंटरेस्ट मिळणार आहे आजकाल काहीतरी 9-9.5% इंटरेस्ट मिळतो हो ना तू हे पैसे मला दे मी तुला 15% इंटरेस्ट देते 15% कसं शक्य अरे काय माझ्या मैत्रिणीचे मिस्टर आहेत ना तर त्यांनी एका प्रायव्हेट कंपनीच्या म्युच्युअल फंड स्कीम मध्ये ते तसं 3 लाख रुपये गुंतवले होते आणि 1 वर्षांनी त्यांना जवळजवळ दुप्पट म्हणजे 5.5 लाख रुपये मिळाले 5.5 लाख रुपये नाही नाही काहीतरी चूक झाली असेल अरे नाही काय असत ह्या प्रायव्हेट कंपनीज आहेत ना ह्या असे पैसे गोळा करून फॉरेन कंपनीज मध्ये इन्व्हेस्ट करतात आणि मग 1 वर्षात त्यांना असे चांगले रिटर्न्स मिळतात ना म्हणून त्यांना परवडत आहे नाही पण ह्या कंपन्या खरंच खात्री लायक असतात का मला नाही वाटत अरे त्यांना मिळाले तर ऑलरेडी पैसे हे हा आता तूच विचार कर कि ह्या 4 लाखाचे 1 वर्षांनी तुला जवळजवळ 7.5-8 लाख रुपये मिळतील स्वतःचा मोठा बिझनेस चालू करू शकशील ना तू सानिकापेक्षा कितीतरी जास्त कमावशील रे तुला इथल्या फालतू नोकरीची पण गरज नाही राहणार माहितीये का बी युअर ओन बॉस यार ठीक आहे बघू एवढ्यात कुठे कोणाला निर्णय घ्यायचा बघू काय करायचं तुला म्हणजे ना काही सांगण्यात अर्थच नाहीये मामा ते रिसेप्शन तर सगळ्या कारखानेसांनी बघितलं असेल ना व्यवस्थित का मी एकदा जाऊन फेरी मारू नाही नाही काही गरज नाही कारखानेसांचा फोन आलाय सगळी तयारी झालेली आहे म्हणून आणि कोल्हापूरहून जे VIPs पुण्याला येऊ शकले नाहीत ना त्यांनाच बोलवले आपण बरं का अभिषेक तुमचं रिसेप्शन आम्ही सौरभच्या रिसेप्शन पेक्षा जास्त लाविश करायचं ठरवलंय लाडका आहे ना नाही मग पण कशाला आय मीन उगाच अभिषेक तू इथे काय करतोस मला अवंतिका वहिनींशी बोलायचं आहे काय बोलायचं तुला ते माहितीये तुला मला काय बोलायचंय बऱ्या बोलाने जात आहे मी बोलल्याशिवाय जाणार नाहीये जस्ट गेट आउट ऑर एल्स आई विल थ्रो यू आउट थ्रो मला आय कॅन थ्रो द होल जागीरदार फॅमिली आउट शट अप आई विल किल यू बास्टर्ड What is happening here? काय चाललंय जादवराव तुम्ही कसे काय पेराव देत रे काय चाललंय ऐकलत ना इन्स्पेक्टर साहेब हा माणूस मला जीवे मारण्याच्या धमक्या देतोय हल्ली जागीरदार फॅमिलीला ना पैशाचा माच चढत चाललाय मला सांगा हे तुम्हाला कशाला धमकी देते कारण यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं नोटीस न देता मी भरपाई मागितली तर चिडा लागला माझ्यावर मी म्हटलं कोर्टात केस करेन तर जीवे मारण्याच्या धमक्या दे तुम्हाला वाटतं ते बोलतोस काय वाटतं ते बोलतोस मग खरं काय ते बोलू बोला ना नाही आता नाही मी बोलणार आहे पण वेळ आली की बोलणार आहे मी पण बोलल्याशिवाय राहणार नाही मी लक्षात ठेव सौरभ हा तुझा कलीग तुझा मित्र ना काय झालं असा का बडबडत होता जादवराव केवढे गैरव्यवहार केलेत माहिती आहे कंपनीत नशीब याचा आम्ही केस नाही केली याच्या मग केस का नाही करत कारण आम्हाला याची जाहीर चर्चा व्हायला नकोय एनिवे मी आमच्या डिपार्टमेंटच्या फंक्शनचं निमंत्रण द्यायला तुम्हाला आलो होतो तुम्ही सगळ्यांनी यायचं ओके चलो सी यू टेक केअर जरा वाढतच चाललंय हा डॅमेज आज घरी आला काही बोलेल ना सौरभ नील या थराला जाईल असं वाटलं नव्हतं पण सौरभ आपण आधी किती लोकांची तोंड बंद करायचे किती लोकांना पैसे द्यायचे आपण मी काय करू मामा मी टेल मी
रिलॅक्स, सगळं ठीक होईल यार. आय होप सो.